मित्रांनो एक्झाम फॉर्म भरल्यानंतर आणि कॉलेजला ॲस्पेक्ट केल्यानंतर पुन्हा एकदा आपण लॉग इनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो लॉग इन बाय तुम्ही जर आधार कार्ड असेल तर आधार कार्डच्या नंबरद्वारे लिंक करू शकता किंवा मोबाईल नंबर, पासपोर्ट नंबर किंवा ईमेल आय डीद्वारे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर टाका, येथे पासवर्ड आणि येथे कॅप्चा टाका. त्यानंतर मित्रांनो हे झाल्यानंतर येथे ही फिल झाल्यानंतर लॉग इन बाय म्हणा किंवा मित्रांनो येथे जर तुमचा पासवर्ड येथे विसरला असाल तर पुन्हा फॉरगेट पासवर्डवर क्लिक करा. ओके मित्रांनो त्यानंतर आता येथे पुन्हा एक्झाम फॉर्मवर क्लिक करा. एक्झाम फॉर्मवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे पहा, अशा पुन्हा एकदा टाईम टेबल येईन, कोणाची किती डेट राहिली ते. त्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे पहा, मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की माझा ऑनलाईन फॉर्म कसा भरला. त्यानंतर मित्रांनो पेमेंट फी कशी ऑनलाईन पेड करायची ते आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो हे पहा, इथे पे ऑनलाईन म्हणून दिसतंय आपल्याला, हे सिम्बॉल याद्वारे आपण येथे क्लिक करून आपण पे ऑनलाईन फी पेड करू शकतो. येथे नॉट पेड म्हणजे चलन तुम्ही आणखीन पेड केलेलं आहे आणि कॉलेजने ॲप्लिकेशन स्टेटस इनव्हार्ड म्हणजे स्वीकारलेलं आहे. ओके मित्रांनो, चला तर आपण आता ऑनलाईन पेमेंट कसं करायचं ते पाहूया. त्यानंतर हे पहा मित्रांनो, पे ऑनलाईनवर क्लिक केल्यानंतर त्यानंतर मित्रांनो येथे तुमचा सर्व पत्ता येईल तो भरून टाका. ॲड्रेस, पुन्हा येथे सिटी, स्टेट हे सर्व भरून टाका. त्यानंतर आपण आता प्रोसीड पेमेंटवर क्लिक करा. हे पहा पेमेंट आय डी आला आहे, इथे नेम आलं आहे, त्यानंतर अमाऊंटसुद्धा आली. हे पहा मित्रांनो, इतनी एवढी अमाऊंट मला भरायची फीसाठी. ट्रान्झॅक्शन आय डी, ॲप्लिकेशन आय डी, चलन नंबरसुद्धा आला आहे आणि रिमार्क पण आला आहे, म्हणजे एक्सपायर्ड हे रिमार्क आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो हे पहा, इथे तुम्हाला काही सूचना दिल्या असेल त्या तुम्ही वाचू शकता. मित्रांनो यामधील एक ही सूचना खूप महत्त्वाची, IMP नोट्स म्हणजे यू डोंट अटेम्प्ट युअर ट्रान्झॅक्शन सेकंड टाईम. म्हणजे एक सार तुम्हाला सांगतो की जर तुम्ही हे म्हणणं काय की यांचं जर तुम्ही दोनदा अटेम्प्ट म्हणजे दोनदा फी भरू नका. कारण जर तुम्ही एकदा अटेम्प्ट केला असेल म्हणजे एकदा फी भरली असेल तर जर तुमच्या अकाउंटमध्ये डेबिट झालं असेल तर तुम्हाला पुन्हा भरण्याची गरज नाही आहे फी. ओके मित्रांनो, हे किंवा जर फी कट झाली अकाउंटमध्ये आणि फॉर्म जर सबमिट नसेल झाला तर तुम्ही येथे पहा कॉन्टॅक्ट टू अवर रिस्पेक्टिव्ह डिपार्टमेंट ऑर सेशन म्हणजे युनिव्हर्सिटीशी संपर्क साधा, याप्रमाणे मित्रांनो. चला तर मित्रांनो आता पुन्हा पेमेंट कसं करायचं ते पाहूया. हे पहा, यात प्रोसीड फॉर पेमेंटवर क्लिक करा. हे पहा मित्रांनो, प्रोसीड फॉर पेमेंटवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढं न्यू ऑप्शन येईल. हे पहा, तुमच्या पुढं क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, तसेच नेट बँकिंग, UPI, भारत QR, EMI ऑप्शन हे सर्व ऑप्शन येईल. मित्रांनो इथे 650 येथे अमाऊंट दिसेल असेल. त्यानंतर याप्रमाणे तुम्ही कोणत्याहीद्वारे आपण पेमेंट करू शकता. चला तर मित्रांनो मी पेमेंट करतो. मी UPI ID द्वारे पेमेंट करतो आहे. जर तुमच्याकडे फोनपे असेल तर फोनपेद्वारे पेमेंट करू शकता. पेमेंट ID टाकू शकता किंवा जर गुगल पे असेल किंवा कोणताही हे पहा अदर UPI व्हॉट्सअपद्वारे सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. मित्रांनो या मेक अ पेमेंटवर क्लिक करा. हे पहा, त्या अगोदर मी फोनपेवर क्लिक करतो. येथे तुमचा एंटर UPI ID हा तेथे सिलेक्ट करा. UPI ID तुम्हाला मित्रांनो कुठे भेटेल तर फोनपेवरच्या सेटिंगमध्ये माय UPI IDवर क्लिक केल्यानंतर तुमचा UPI ID सुद्धा भेटत असतो. चला तर मी माझा UPI ID टाकतो. मित्रांनो तुम्ही येथे UPI ID टाकल्यानंतर मेक पेमेंटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला UPI ID आणि फोनपेवर सूचना येईल आणि तुम्हाला भरणा करा किंवा डिपॉझिट करा किंवा कॅश
पेमेंट करा हे अशी सूचना येईल आणि त्या सूचनावर 650 असेल किंवा कोणती फी असेल तर ती तुम्ही फोनपे ॲपमध्ये जाऊन ती सिलेक्ट करून तुम्ही भरणा करू शकता. चला तर मित्रांनो, मी माझं तुम्हाला हे ऑनलाईन बँकिंगमध्ये कसं पेमेंट करायचं ते पाहतो. हे पहा मित्रांनो, इथे टाईम पण आलेला आहे. मी पेमेंट सुरुवात केलेली, माझा UPI ID टाकवला आणि इथे 4-5 मिनिटाचा टाईम असेल. जर तुम्ही 5 मिनिटात पेमेंट केलं तर ते सक्सेसफुल होईल, जर नसेल केलं तर ते अनसक्सेसफुल होईल. चला तर मित्रांनो, मी पेमेंट करतोय. मित्रांनो, हे पहा फोनपेवर विनंती केलेली आहे, हे अशी मेसेज येईल. तुम्ही फोनपे ॲप उघडून भरणा करा, यावर क्लिक करा. हे पहा मित्रांनो, भरणा कला सावित्रीबाई पुणे युनिव्हर्सिटी 650 यानंतर तुम्ही हे करू शकता. ओके मित्रांनो, चालन तर तुम्ही मित्रांनो, हे बघा मी पेमेंटसुद्धा केलेलं आहे. सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी 650 रुपयाचं पेमेंट केलेलं आहे. मित्रांनो, आता आपण वेबसाईटवर जाऊन पाहूया हे पेमेंट सक्सेसफुल झालं आहे का नाही. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तर आपलं पेमेंटसुद्धा झालेलं आहे. हे पहा मित्रांनो, आधी चलन स्टेटस हे पेंडिंग दाखवत होतं, आता पेड दाखवतं आहे. मित्रांनो, हे पहा हे पेड दाखवतं. मित्रांनो, याप्रमाणे तुम्ही चलन भरू शकता. आता जर तुम्हाला प्रिंट काढायची असेल तर प्रिंटसुद्धा काढू शकता. या प्रिंट बटनावर क्लिक करा. मित्रांनो, हे पहा प्रिंट बटनावर क्लिक केल्यानंतर डू यू वॉन्ट टू डाउनलोड आधार कार्ड, डू यू वॉन्ट टू डाउनलोड एक्झाम फॉर्म PDF डाउनलोड करा. आणि मित्रांनो, हे पहा माझी फी डाउनलोड पण झालेली आहे. याप्रमाणे तुम्ही मित्रांनो तुमचा फॉर्म सिलेक्ट करू शकता. चालन तर मित्रांनो, याबद्दल काही अडचण असेल किंवा कोणतेही काही ही अडचण असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आपण ऑनलाईन फी कशी सबमिट करायची हा व्हिडिओ पाहिलेला आहे. थँक्यू फॉर वॉचिंग फ्रेंड्स व्हिडिओ. Friends, if you like this video, please like, share and subscribe Marathi Manus channel. Thank you for watching this.